एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. मनोज जरांगेंची निवडणुकीतून माघार, म्हणाले उमेदवारी नाही कोणालाही पाडा. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल दिनांक 3 कोणकोणत्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली होती. तसेच कोणत्या जागेवरील उमेदवार पाडण्याचे याबाबत सुद्धा सांगितलं होतं. मात्र आता मनोज जरांगे पाटील यांनी मोठा निर्णय घेत विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. मित्रपक्षांची यादी आलेली नाही, त्यामुळे एका जातीवर निवडणूक लढणं आणि जिंकणं शक्य नाही. त्यामुळे समाज बांधवांनी आपापले अर्ज काढून घ्यावेत. उमेदवार द्यायचा नाही, आता कोणाला पाडायचं ते पाडा आणि कोणाला आणायचं ते आणा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी दिनांक 4 रोजी केलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी दिवसभरात विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची बैठक घेतली. मराठा, मुस्लिम, दलित अशी त्रिसूत्री घेत या बैठकीत 25 मतदारसंघांवर चर्चा करण्यात आली. रात्री 14 मतदारसंघ ठरवून मराठा समाजाचे उमेदवार अंतिम करायचे होते. इतर ठिकाणी मुस्लिम, दलित मित्रपक्षातील उमेदवार देण्यावर चर्चा करण्यात आली. सोमवारी पहाटे 5 वाजेपर्यंत कोणत्या जागांवर निवडणूक लढवायची, एका जातीवर निवडणूक लढवायची का, यावर चर्चा करण्यात आली. परंतु मित्रपक्षांची यादी सकाळी 9 वाजले तरी आलेली नाही. यादी आली नसली तरी ते मित्रपक्ष आपलेच आहेत, त्यामुळे जरांगे पाटील यांनी समाजाच्या जीवावर निवडणूक लढवता येत नाही. महाविकास आघाडी असो किंवा महायुती, कोणी आमच्या कामाचे नाही. त्यामुळे कोणाला पाडा कोणाला आणा म्हणण्यात अर्थच नाही. तुमच्या मतदारसंघात तुम्हाला ज्याला मदत करायची त्याच्याकडून मी तुमच्या मागण्यांशी सहमत आहे असं लिहून घ्या, असं आवाहन केलं आहे. आम्ही निवडणूक असलो तरी समोरच्याचा खेळ खाल्लास आणि नसलो तरी खेळ खाल्लास, असं म्हणत विरोधकांना जरांगे पाटील यांनी इशारा दिलाय. तसेच आता गणिमिक काव्याने समाजाची ताकद दाखवू असंही ते म्हणाले आहेत. काल दिवसभर सगळ्या बांधवांशी चर्चा झाली आणि मतदारसंघ सुद्धा सगळ्यांचे ठरले. काही कमी सुद्धा झाले असते किंवा मतदारसंघ वाढले सुद्धा असते. या पद्धतीचं सगळं झालं. काल दिवसभर समाज बांधवांशी बोललो सुद्धा की मराठा समाजाने त्याच्या मतावरती मतदारसंघात लढायचं आणि हे रात्री आमचं 3:30-4 वाजेपर्यंत पाठव सुरू होत. हे सगळे साक्षीदार आहेत तिथं. पण थोडा प्रॉब्लेम असा आहे की आमचे मित्रपक्ष ज्यांची यादी आली, मग आमची यादीच आली नाही. म्हणजे काल ते आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला 6 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत यादी पोहोचली आणि रात्रीचे 3 वाजले रात्री. मग आम्ही थोडंस सगळेजण बसलो तर म्हणलं तयार आहे, यादीच नाही आली. आणखी जमान का लढायचं का असं, तर यादीच नाही म्हणलं. 3 वाजले आणि मला तर सकाळी फ्रीज घ्यायची. यांचे 2-4 आहेत किंवा 5-6 आहेत, 7-8 आहेत, आपले 14 होत होते. समजा आपण काय म्हणतो त्याला पेंडिंग ठेवलेली 14-15 आहे. ओरिजिनल 14 आहे पण पेंडिंग काय होतं 11, म्हणजे असे 25 होते सगळे. म्हणजे आमचे 14 त्यांचे 5-6-7-8 काय असतील, 2-4 असे हिशोबाने. त्यांचे आज रात्री 3 यादी नाही. मग एका जातीवर कसं, मी दुसरं 2-3 महिन्यापासून म्हणतो एका जातीवर मग कसं निवडून कसं शक्य एका जातीवरती निवडून येणं. त्यामुळं मग आता थोडं नावी राहिली एकट्यानेच कसं लढायचं जिंकून यायचं, मग त्या जातीचा अपमान होईल. परत ती त्यांची यादी नाही आणखी आतापर्यंत नाही आणि आता कधी क्लिअर करायचं आणि त्यांचं जर बघत राहावा वा तो फॉर्म आम्ही कधी वापस करायचा, 1 मिनिटाची फॉर्म वापस काढायची कधी आम्ही. त्यामुळे याच्यावर मग रात्री आमची 3 चर्चा झाली बरोबर ना. मग आपली रात्री चर्चा झाली एका जातीवर तर आपण पहिल्यापासून म्हणतो मग शक्य नाही ना जगणं. आणि त्यांची यादी जर दुपारी 12 आली तर आपण फॉर्म काढायचं, रात्री नाही आत्ता नाही यादी नाही आल्यामुळं. मग आता नावीला जाणं, मी आता नुसतं मतदारसंघ ठरवली त्या पोहोचवर ठरवलेलं नावीला जाणं एका जातीवर जिंकणं शक्य आहे. त्यामुळे आपण आपण घेतलं तरी चालेल कारण आपल्याला राजकारणात आले आम भाऊ नाही 13-14 महिने घेत फक्त आपण
Lady Sazar Raskarni, nu e nimic. Era Sauda mai nesa Raskarni, da, po. Ha, nu e nimic. आणि मी आज नाही सलग 3 महिन्यापासून सांगतो एका जातीवरती निवडणूक कोणीच या राज्यात जिंकू शकत नाही आपल्या पत्रकार बांधवांच्या साक्षीने ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना